हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. सणासुदीचे दिवस जवळ येत आहेत आणि अशा वेळेला आपल्याला कांद्या लसणीशिवाय नैवेद्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या आमट्या करायच्या असतात. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे काळ्या वाटाण्याची आमटी. हे काळे वाटाणे मी आदल्या दिवशी रात्री भिजत घालून कुकरमध्ये 3 शिट्या काढून घेतल्या आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही 4 ते 5 शिट्या काढून शिजवून घ्या. कढीपत्ता लागणार आहे आपल्याला इथे, चिंचेचा कोळ लागणार आहे, हळद, मिरची पावडर, मोहरी आणि हिंग, हा मालवणी मसाला आहे, थोडेसे काजू घेतले आहेत मी, मीठ, त्यानंतर आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि खोबऱ्याचं वाटप करण्यासाठी आपल्याला मी तुम्हाला जवळून दाखवते. हे साधारण अर्ध्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं असेल तरी चालतं. बाकीचं साहित्य आपण इथे बघून घेऊया. खोबऱ्याबरोबरच इथे मी एक हिरवी मिरची स्लिट करून घेतली आहे, आल्याचे तुकडे घेतले आहेत, जिरं, धणे, काळी मिरी घेतले आणि 3 ते 4 लवंग घेतले आहेत. आता हे आपल्याला नंतर भाजून घ्यायचं आहे. कसं भाजायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला, साहित्य बघून झालं. आता सुरुवातीला आधी आपण खोबऱ्याचं वाटपासाठीचं भाजकं वाटप तयार करून घेऊया. त्याच्यासाठी एका कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. हे मी लोखंडी कढईत भाजते. याच्यामध्ये एरवी जेव्हा आपण कांदा लसणीचं वाटप करतो तेव्हा या तेलामध्ये खोबऱ्याबरोबर कांदा आणि लसूण पण परतून घेतो. पण आज आपण इथे घालणार आहोत लवंग आणि मिरी जी आपण घेतली ती 3 ते 4 मिरी घेतल्या तिथे मी आणि 3 लवंग घेतले. त्यानंतर आपण हे धणे घालून घेऊया. त्यानंतर जिरं घालून घेऊया. सगळं साहित्य जे आपण घेतलं आहे भाजक्या वाटपाचं ते सावकाश स्टेप बाय स्टेप घालून आपल्याला नंतर हे खोबऱ्याबरोबर सगळं परतून घ्यायचं आहे. मिरची आणि आलं हे सगळे घालून झाल्यानंतर मिरची आणि आलं मुद्दामच आपण इथे घालतो, कारण ह्याने खमंग असं हे खोबऱ्याला वास येतो. आणि त्यानंतर आपण आता घालूया खोबरं आणि आता हे छान सगळं ब्राऊन कलरचं होईपर्यंत आपण परतून घेऊया. साधारण 7 मिनटं स्लो फ्लेमवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं दोन्हीपैकी तुम्ही काही प्रेफर केलं तरी चालतं, पण शक्यतो भाजक्या वाटपाच्या ज्या आमट्या असतात सो त्या आमटीमध्ये आपण जर सुकं खोबरं वापरलं तर त्याची टेस्ट पण छान येते. आणि एरवी आपल्या घरामध्ये जेव्हा आम्ही कोकणी घरामध्ये जर तुम्ही बघाल ओले नारळ आणि सुके नारळ असे घरामध्ये असतात. त्यामुळे जेव्हा आपण भाजक्या वाटपाच्या इथे आमट्या करतो त्यावेळेला आपण सुके नारळ हे वापरून काढतो, कारण बाकी रसागोळीच्या ज्या आमट्या असतात त्याच्यासाठी आपल्याला ओला नारळच लागतो. साधारण 4 मिनटं होत आली आहेत. अजून मी 2 मिनटं हे भाजून घेते. ऑलमोस्ट आता ब्राऊन कलरचं हे होत आलं आहे. छान कुरकुरीत होतं हे खोबरं. तुम्हाला जर फ्रीजमध्ये हे स्टोअर करायचं असेल तर तुम्ही पाणी न घालता ह्याचं वाटप तयार करून घ्या, किंवा असं भाजून तुम्ही थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. साधारण 1 ते 2 दिवसांसाठी हे तुम्ही करू शकता. खूप जास्ती प्रमाणावर खोबरं कधी स्टोअर करू नका, कारण त्याचा थोडासा वेगळा फ्लेवर येतो आमटीला. चला, अशा प्रकारे आपलं खोबऱ्याचं भाजून तयार झालं आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे आमटी फोडणीला घालून घेऊया. आता कढईमध्ये फोडणीसाठी तेल घालून घेतलं आहे. याच्यामध्ये घालूया हिंग आणि मोहरी. खमंग अशी फोडणी द्यायची आहे. हिंग मोहरी घातली. आता आपण घालूया कढीपत्ता. आता आपल्याला मसाले घालायचे आहेत, पण त्याच्या आधी थोडेसे मी काळे वाटाणे जे आपण शिजवून घेतले त्यातले थोडेसे मी घालून घेणार, नाहीतर पटकन हा मसाला याच्यामध्ये करपतो. काळे वाटाणे घातल्यानंतर लगेच आता याच्यामध्ये घालूया हळद आणि मिरची पावडर. अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मिरची पावडर इथे घातली आहे. थोडंसं परतूया. डायरेक्टली आपण जर ह्या तेलामध्ये घातला मसाला तर त्याचा काळपट रंग येतो आणि थोडासा कडू वास यायला लागतो. त्यामुळे एरवी आपण जेव्हा कांदा घालतो त्यावेळेला त्याच्या तेलामध्ये ऑलरेडी कांदा असतो, फक्त कांदा इथे नसल्यामुळे आपण थोडेसे काळे वाटाणे घालून घेतले आणि त्यानंतर मालवणी मसाला घातला आणि लगेच आता उरलेले काळे वाटाणे पण घालून घेतले. काळे वाटाणे शिजवताना जे पाणी असतं ते मी बाजूला काढून घेतलं आहे, ते पण आपल्याला इथे लागणार आहे. कुकरमध्ये जेव्हा आपण काळे वाटाणे उकडून घेतो ते पाणी मी गाळून बाजूला काढून ठेवलं आहे.
आता याच्यामध्ये आपण घालूया काजू. काळ्या वाटाण्याबरोबर जे काजू घालायचे आहेत हे उकळल्यानंतर छान शिजून येतात काजूसुद्धा. आता याच्यामध्ये आपण जे पाणी बाजूला काढून ठेवलेलं काळे वाटाण्याचं ते घालायचं आहे आणि बरोबरच आपण घालायचं आहे मीठ. काळे वाटाणे शिजवताना मी काही घातलं नव्हतं मीठ वगैरे, त्याच्यामुळे आता चवीप्रमाणे बघून आधी मीठ घालायचं आहे आणि आता पाणी घालून हे छान आधी उकळून घ्यायचं आहे. हे सगळं पाणी याच्यामध्ये घालूया आणि झाकून ठेवून आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले जे आहेत ते मिक्स होतील काळ्या वाटाण्यामध्ये आणि काजू पण व्यवस्थित शिजतील. 2 मिनटं परतून घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं चिंचेचा कोळ घालून घेऊया. चिंच भिजत घातलेली ती घालूया. इथे टोमॅटो वापरलेला नाही आहे. तुम्ही चिंच घातली त्याच्याऐवजी 2 कोकम टाकली तरी चालतात. आता मिक्स करूया एकदा. वेगळं गरम मसाला मी इथे घालणार नाही आहे, कारण भाजक्या वाटपामध्ये आपण लवंग आणि मिरी ऑलरेडी घातलेली आहे, त्याच्यामुळे वेगळा गरम मसाला इथे घालण्याची गरज नाही आहे. आता झाकून ठेवून साधारण 5 मिनटं एकदम लो फ्लेमवर हे छान आधी उकळून घेऊया आणि नंतर आपण चेक करूया. मस्त त्याला उकळी आली आहे, खमंग अशी फोडणी बसल्यामुळे वासही खूप छान सुटला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे खोबऱ्याचं वाटप जे आपण करून घेतलं आहे. मगाशी जे भाजून ठेवलेलं खोबरं होतं ते पाणी घालून मिक्सरमधून बारीक वाटून घेतलं आहे. अशा पद्धतीचं वाटण तयार झालं आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये उरलेल्या वाटपाचं जे पाणी असतं तेही आपल्याला लागणार आहे, कारण इथे आपण आमटी करतोय म्हणून त्याची कन्सिस्टन्सी ही आमटीसारखी थोडीशी रनी पाहिजे. तुम्हाला जर उसळ करायची असेल तर पाणी कमीत कमी वापरून तुम्ही सेम हे क्वांटिटी वापरून आपण उसळ पण करू शकतो. आता पाणी मी इथे घालून घेते, कारण मला इथे आमटी करायची आहे आणि थोडीशी त्याची पातळ कन्सिस्टन्सी लागणार आहे. कलर पण खूप सुंदर आला आहे आमटीला, वासही खूप छान येतो. तुम्ही जर कोणाला नाही सांगितली की ही कांद्या आणि लसणीशिवायची आमटी आहे तर कोणाच्याही लक्षात येणार नाही. तुम्ही नक्की करून बघा. चला आता मस्त उकळी आली आहे. याच्यामध्ये आता फक्त आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे आणि काळ्या वाटाण्याची आमटी कांदा आणि लसणी शिवायची आपली रेडी झाली आहे. तुम्ही पण या सणासुदीला नक्की करून बघा. कशी वाटली टेस्टला ती मला कमेंट करून कळवा. सगळे मी मापं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही चेक करा.